राष्ट्रवादीला हाताशी धरून भाजप शिवसेनेची कोंडी करते का, असा प्रश्न पत्रकार परिषदेत शिवसेना नेते आमदार गुलाबराव पाटील यांना विचारण्यात आला। यावेळी ते काय म्हणाले पाहूया। नाही, बिलकुल कोंडी करण्याचा विषय नाहीये। शिंदे साहेब आणि भाजपचं पहिलेपासून आहे। भाजपाकरता आम्ही केलं नाही, भाजपने आमच्याकरता केलेलं आहे। त्यामुळे आमची ही युती आहे ना, ही धर्माच्या आणि हिंदुत्वाच्या आणि मराठी माणसाच्या न्याय हक्काकरता झालेली युती आहे। ही युती अशी सहज झाली नाही, ही विचारांची युती आहे। त्यामुळे या युतीला कोणी तोडू नाही शकत। नाही, बिलकुल कोंडी करण्याचा विषय नाहीये। शिंदे साहेब आणि भाजपचं पहिलेपासून आहे। भाजपाकरता आम्ही केलं नाही, भाजपने आमच्याकरता केलेलं आहे। त्यामुळे आमची ही युती आहे ना, ही धर्माच्या आणि हिंदुत्वाच्या आणि मराठी माणसाच्या न्याय हक्काकरता झालेली युती आहे। ही युती अशी सहज झाली नाही, ही विचारांची युती आहे। त्यामुळे या युतीला कोणी तोडू नाही शकत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।